She's coming down, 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 bow down, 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 yeah. Oh, shit. एक नाटकुलो कॉमेडी किंग विन्सेंट डिसोजा तो त्याच्या पंगडा घेऊन होता मुखार येता एक नाटकुलो जावन आसा म्हयन्याची पयली तारीख तुमच्या मुखार म्हयन्याची पयली तारीख राती गोरतलो मच्चू बायसो डिझेल पंप स्टार्ट झाला बाई आज महिन्याची पहिली तारीख आज जन्म दिसाक संदेश पटक सैरी तैरी येतेली तुका कितें गो सकाळी पुढे येणं सुरू झालं 5 मिनिट रेस्ट केला रे तुझे कितें जाता रेस्ट करून वाटलं तू बैगा नाही तू उठानो वर वर मुल्लो टूथपेस्ट तू ब्रश करायचा मिन्ना तू टूथपेस्ट खोल आणवाला रांडी दिवला असा राशी जाय जाल्यार नाट असो खातो घेऊन दान बस जायत गो बाये जायत म्हाका कडक च्या पुणी कर चहा कशी करून दुधा पिठाची वय गमणताना पेंटात नेवळ्या नाका कडक चहा काही कडक चहा तू एक म्हाका कंचा कार भेटलेंगी कंचा पातीनांचे रेस्पेर केल्लेंगी कोणा गेल्यो कितल्यो सैरीक आयल्यो जाणाय म्हाका एकल्यान दोती बाबतीन कोप्पा आकोडनी कोप्पा कोण ना सगळे कापये तोड दिता म्हळे आनी एकल्यान 2 किलो भांगर आनी तेगेले गाडी आपले ती सोबीत मारुती कार आनी मागीर एकल्यान काले मोडण्याची गाडी दिता म्हणजे तू का तोड नाही डाव्या बाईची लात पाव काजळ सामच्या आधी आमका आस तसा बदी कसा धन असा गिरण असा न खोचिताले काजळ जाऊन भितर विकताना कळले आजी आस्त बदीक मिळा त्या माळ्या जाऊनच्या ऊन देड लागले पिकून आणि झाडाने म्हणून तुका सांगतून बघतात हे असं सांगता आज महिन्याची पहिली तारीख कशें पुणीं करणं या रिंकारांच्या तोंडातलं म्हाका वाचय तुका कितें जाय तें दिता वाती जाय तर वाती जायता फुलां जाय तर फुलां दिता पूण म्हज्या ह्या कश्ट आनवारांतलो म्हाका सुटया म्हज्या कश्ट आनवारांतलो म्हाका सुटया वय केली रे बाये तू कोणा कडेन विचार भितर विकलें गे सुन्याकडे विचारल्यावर मला जळ देत काय सुन्याही नाव होतून गेले आशिया पेटो आशिल्लो तो शेजारचा खोल घेयाक धांवडा घेवन गेला आनी अशें सीदा भितर विकूंक हें कितें हांगाचे सरकारी बस स्टँड गे रेल्वे स्टँड गे या ते भितरचे सरकारी बस स्टँड भितर विकतना कॉल बंद गे कॉल बंद गे वा मला जमीचे कॉल बेल ने बँक टाकण्या वाला नाचले कॉल बेल पे त्या बदलात एक लहान पिंपळ तुझ्या गोंड्या बांधू त्याची दोरी लटकून बायच्या
आणि गोवाचो फोन दाबळे तो मार्बल पत्रांनी बांधून 300 लोकांनी पोर गट्टी जेवण केले आणि काय मध्ये मागूरला अरे ती हॉटेल झाली आता पहिले पैसे काढ मागे तोंडा काढले बरे बगड अरे दुधा मोवानी वाचो वाड आमचो आणि या वाड्यांत मोगाने मैपास उगतो दिसता त्यांच्या बायलांच्या हड्ड्यावर वाड्यांत का मानेस टाक तू रानकान उडयत आहे या दूध आम्हाला वाढच्या वाड्या तू हे बुलबुल की तू का दूध पैसे देऊन टाक ना झाले दूध किती तुका कुठे आपल्या जाय ना हे एका काळार आम्ही ओढली मुनशा मेरी बाई आम्ही ओढली मुनशा तुझ्या बाबाच्या आबाच्या बाबाकडे 4 मोशो आणि 8 सिंधी गाय आसुल्ल्यो बाई आम्ही याला सैरान म्हणा बालदेली दूध दवरताले पिवंको आमच्या नशीब वाकडे नांदर तुमच्या त्या मोरकू टाकायचे ती गाय बळी हा मोरकू टाकायचे दूध पिवंका बघत तर अरे म्हण ना ऐक म्हण ना तुझे पाट्यानातली राहील ऐकून घेऊ ना काय केला पहिले पैसे काढ मागे तोंड आले बगड आता तुका किती जाय मेरी बाय 150 रुपये 150 रुपये 150 रुपयाचे दूध पिऊ काम काय तू आहे लागला ते 150 रुपये तुका आता किती आहे दिसा करते दूध येत आली मग आज 5 रुपये वर नसो परवा शुक्रवार 5 रुपये आणि त्याच्या परवा 5 रुपये की तेंगडे 3 कसाच्या तास वापिला तुमका दूध आणून टाक ना झाल्यार दूध किती हो मी ना तुमका आमच्या सिंधी लायक कुठली कामात कुंक्या पेंटिंग ना तुमका अमेरिकाचो पिठो त्या माद्रीकर मेळटा तर पळया म्हाका वेळ जालो फाल्यां सकाळी भितर तुम्ही म्हणजे पैसे दिना जाल्यार दोगांचे सुकून तुका मिळाचे साहेबिणी तुका मिळाचे साहेबिणी एक मार कशी गेली ऐकलो जाऊन कितलो नाही चुकलो जाऊन जाऊन नाही म्हणलं सांगणे झाला घर मुजी तशा मोर्या सांडून माणच्या बदलाक काही सर्वसून जीवनात कर त्यांचं बरं आहे जीवनात कर त्यांचं बरं आहे म्हाका मोन ना हांवें नाही लावकात आपले तुवें कुंपाद्रीच्या वेग येत आसते म्हज्यान पळोवंक नाका ना देखून मत तर आमी तो काही सांगत आस बऱ्या ते कशें जाता मोन ना बाय थोडी आमळा म्हाका येवंक घाता केला तर एकांडी आमळा पेट दिसता वीक आमळा पोटान हाड वळटा आमी दोगांय एका मनशाची गमती तमून नंतर मरया म्हज्या मोगा मोठे दिसले सुला जाल्ले जाल्यार तुजो तो बाग त्या काडमीन पाहिजे पोट्ट बाय पडतो ना अरे म्हज्या बाबाचें नांव काशी तर तुजी ती जीब आसा पळय सात करो कांद्या सोनाय तूं हुमकून काडना त्या गांधीच्या तोरी हुमकोवंक आसा 17 कळ्ळें आनी खंयसर जायत आयलो काय सगळ्या संवसारांत ए टू झेड प्रॉब्लेम आसात पूण ह्या रीण कांय प्रॉब्लेम ना पूण देवा पायाचे प्रॉब्लेम असते आमच्या कशीला दुखल्यान मात्र ग्रेस मनशा कोण घेता देवे तर ताणी घेऊन घेते अंकल चिप्स आणि त्या आंटीचे सोंडे
दुःखोर स्पेशालिस्ट बाबिया स्पेशालिस्ट तुझे मारलं पुरा सुटायता 5 मिनिट दार बडायता कोणी ना किती रावणे बसले का आमचे असल्याने रावण एक बसते 1 किलो दुकरा मासवर 9 महिने 2 उतरले पैसे काय असतात का ते मास्क तू आडा आणि सोडून मात्र मास्क हाडा तुझ्या अर्ध्याची गुडाची दुकरा मासान सारा नसताना आणि किती मनुष्याच्या मासान सारा बसताय का तुमका दुकरा मास तांग ना झाल्या रे 1 किलो कण घेऊ कोण काय का आता 50 रुपये खाड पाय ते किती बाबिया मग तुझ्या दुकरा मसाचे बोलो मुझ्या मिना सकता ब्लड प्रेशर साठी लावरी आमचे कांट्री दुकर नाही का युरोपी दुकर वाटेर सोरम सोडले नाही का गुडांगारनं बसले कळले मग गुडान किती काम तू उंडो आणि लोणी गाती मागते म्हणना तुका बऱ्यान सांगता आता मुझे पैसे काढ बाय पैसे काढी ना रे अंगास बसता बसून काय करताय तुझ्या बायलेची वाट राखता पिला तर त्याला सवय ती बरी मनीस तिची पिला जोडल्यावर किती जाय नव्हे दुकोर माते लंगे आम्ही पिला जोडून दिला आणि कोणाक वांदर मारताना दितात तसे नाही बाबिया मा मिन्ना ग तू म्हणणार बारी बाबिया मोसो बाबिया तसो तुझ्यापेक्षा मस्त फुकान उलयता होय की किते हांव येतो मुसरो मिन्नाचे तोंड पळोवन ओगस रावलो ना जाल्यार तुजे तो पैसे केदाळच वसूल करता आसलो आता हांव वेता फाल्यांनी परतून पाटी येता जाय बाबिया मा पाल्यानी पोरवा ये ताच्या पोरवा ये बाय बाय बाबिया मा बाय बाय तुझ्या बायक कोलावर वय क्या म्हणताना आता गंची सनी गो निन्ना ये निन्ना आता गंची सनी गो बागला उभी राहून आपली दिसता कोणी सांगणार म्हणून सांग होय तुझ्या भावाच्या कोणा भेटतंय आता मग बागा भितर बागा बद्दल निघता गो तुझ्या बागाला दिसल्या दिसता तू मला टाकू सामान घेऊन 12 महिने झाले आज दूध दिली नको त्याला सोडतो म्हणजे त्याला सोड नाव अंगात निघतो गो अंगात निघतो गो म्हणा काही वाटतं तुम्ही बाहेर लेकिन कसं नाही आमगेल मिन्न बायक दंपर सरकल बुद्धी म्हणून आज ते बोलले आमगेल मिन्न बायक दंपर वेरी बुद्धी असू देवा नक्क बाय मा नक्क आमगेल वेकर रमण आम तो उलट रपले नक्क बाय मा तू गेला मांजरी नक्क मा तू हुशे नक्क राम राम पांडुरंगा अनिता लिडिया जुलियन आणि नवीन तुमच्या नाटकोल्याक आमचे मास्क केल्ल्या जिरयल्याक संगीत वाजता आम्ही नाचो वसूया बोलू हात धरी